महाराष्ट्रात शिवसैनिक पुन्हा एकदा आक्रमक। शिवसैनिकाची कमालीची आक्रमकता। आदित्य ठाकरे यांच्या संवाद यात्रेदरम्यान शिवसैनिक झाले आक्रमक। सुहास कांदे यांना दिले जबाबदार उत्तर। नेते आदित्य ठाकरे यांना निवेदन देण्यासाठी परवानगी मागणाऱ्या बंडखोर आमदार सुहास कांदे यांना पहिला संघर्ष। पिंपळगाव बसवंत टोलनाक्यावरती करण्याला आमदार कांदे यांच्या वाहनांचा ताफा आज दुपारी 12 वाजता शिवसैनिकांनी अडवला। त्यावेळी मोठ्या प्रमाणात गोंधळ मिळाला। शिवसेना नेते युवा सेनाप्रमुख आदित्य ठाकरे यांची संवाद यात्रा उत्तर महाराष्ट्र मराठवाड्याच्या काही भागामध्ये जात असताना त्या यात्रेला अतिशय तुफान असा प्रतिसाद मिळतोय। तेव्हा आदित्य ठाकरे एकेका बंडखोर आमदारांच्या मतदारसंघात जाऊन त्यांना सडेतोड उत्तर देत असतानाच शिवसेना आणि शिवसैनिक अतिशय कमालीचे आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे। तेव्हा सुहास कांदेवरती गद्दार अशी टिप्पणी केल्यानंतर सुहास कांदे यांनी आदित्य ठाकरे यांना भेटण्यासाठी गेले। तेव्हा शिवसैनिकांनी संपर्कासाठी नाशिकच्या दौऱ्यावर असलेल्या आदित्य ठाकरे यांना आज नाशिकमधून मनमाडकडे प्रयाण करत असतानाच सुहास कांदे यांनी कार्यकर्त्यांसह आदित्य ठाकरे यांची भेट घेण्यासाठी निघाले असतानाच शिवसैनिकांनी त्यांची गाडी अडवली। त्यांच्या ताफ्यामध्ये 15 ते 20 गाड्या असताना देखील शिवसैनिक मात्र कमालीचे आक्रमक झाल्यामुळे सुहास कांद्यांना आपला काढतापाय घ्यावा लागला। त्यामुळे महाराष्ट्रामध्ये इथून पुढे शिवसेना विरुद्ध शिंदे गट अशा प्रकारचा संघर्ष आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळेल। परंतु शिवसैनिक आक्रमक झाल्यामुळे शिवसेना पुन्हा एकदा आक्रमक चेहऱ्यामध्ये आले असल्याकारणाने शिवसेनेला पुन्हा एकदा राज्यात अतिशय चांगले दिवस येतील। कारण की शिवसैनिक आपल्या जागेवरती अतिशय ठामपणे उभा असल्याकारणाने जरी नेते आमदार जरी कोणी गेले तरीसुद्धा शिवसैनिकांची जी गर्दी आदित्य ठाकरे यांच्या निष्ठा यात्रेला भेटते, प्रतिसाद मिळतोय। यावरून असंच दिसतंय की येणाऱ्या सर्वच निवडणुकांमध्ये शिवसेनेचा जो चेहरा आहे आदित्यजी ठाकरे तसेच शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे यांच्याबरोबर महाराष्ट्रामध्ये सामान्य जनता सोबत राहील असंच सध्या तरी चित्र महाराष्ट्रामध्ये दिसत आहे। मित्रांनो, अशाच नवनवीन बातम्यांसाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। भेटूया पुन्हा एकदा नवीन बातमींसह। तोपर्यंत धन्यवाद।